आपल्या प्रवासाची इच्छा चुकवून गेलाच कोण सणावर केवळ
किती सांगू आणि मिक्स करून दोन द्यायला पण जोडून द्यायला हा मिक्स करून दोन द्यायला जोडून द्यायला बटर म्हाका सांग किती पण स्वतःची हांव सांगता अरे तो माझ्या स्वप्नाने तुला स्वतःच्या मागे मला झोपवत मागे आणखी मारता उपरा म्हाका जायची थोडीशी विराट दिसा कशी विराट दिसला मागे तुम्ही 10 जण असतात बरे एका लागत ते दिसता मग ते मारे हॅल्युसिनेशन असते ते आणि ते अरे तो दिवस नाव असून की तुला असा कशी दिसता आणि एखादा म्हणतात ना फॉरेस्ट पियर म्हणतात उडाल अरे काय हा ते हॅल्युसिनेशन हा त्यांना दिसला का तुला लास्ट त्यांना दिसला अरे रात्रीच दिसला रे मला अरे सगळे लोक माझ्या रामात जायचं बघा आता सोडून फिरा दिसतात कसे दिसतात तो मला किती दिसतात काय मागे नाव मार्ग बुजतोय तर फिरा दिसणार चल बरं आता किती आपण पिया म्हणजे पिया आपण पिया कसा आढळलं त्याचा पिया माझ्या नावाला सांगतो सदा अरे कळते माझं बोलत ते बाजार पिऊ आलूच्या बाजरा होय होय आलूच्या बाजरा पैसे ना तुझ्याकडे ना काय ना बरं माझे बस मारले बोल आणि पैसे ना माझ्याशी काय
बाबा कसो तुका लागत पोचोईस डेरी आणि कोट लोकता आणि जे वेळे पोचोईस सुटून भारी येना आणि तुका कोण नवे जीवन माझ्या वागण्यासाठी मेळपाची ना आणि या संसारात जीवाचा कसलोच अधिकार तुका ना या संसारात तुका सुसेगा जीव केली दिसोन आणि सोन केलीच ना Mas eu não sou, mas eu vou dar uma coisa pra
पारेकर कानाची मोहर ऐको सोडता मोठ्या गाजारा साऊथ पाले सांगो पाटेकर जेवणाचो एग्रीमेंट करता मुले पारेकर आवाजाना बियेना सांगो पारेकर
सीआयडी इलियास आणि सीआयडी इजाबेलान पुरावे हाडून म्हाका जाय पदार्थ दिलो